नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साधलेव बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साधलेव बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। संदेश पारकरांचे समीर नलावडेंवर गंभीर आरोप। मंत्री नितेश राणे समीर नलावडेंच्या पाठीशी आणि मोती तलाव सावंतवाडीकरांचा राहणार नाही, संजू परबांची खळबळजनक प्रेस। आता पाहूया सविस्तर बातम्या। आम्ही लोकांसमोर जी विकास कामं केली त्या आधारे मत मागतोय, त्यामुळे भविष्यात काय करणार अशी वल्गना करणाऱ्यांनी गेल्या 4 वर्षात काय केलं हे जनतेसमोर ठेवावं असं आवाहन सचिन वालावलकर यांनी वेंगुर्ल्यातील पत्रकार परिषदेत केलंय। यामध्ये जी आम्ही विकासात्मक कामं केली त्या कामाचा सुद्धा माहिती ही भाजपच्या सुद्धा सर्व लोकांना माहिती आहे। परंतु आज या वेंगुर्ला शहरामध्ये मी असेल किंवा माझ्या पक्षाचे पदाधिकारी असतील, तुमचे शहर प्रमुख असतील, यांनी जी हा जो कार्य अहवाल आमचा मांडलेला आहे, हा मी एकटा या ठिकाणी माझ्या वेंगुर्ला शहरातील सर्व नागरिकांची जी कामं केली आहेत त्या माध्यमातून लोकांसमोर जातो आहे। परंतु जर खऱ्या अर्थाने कोणी अन्य पक्षातील पदाधिकाऱ्यांनी कामं केली असतील तर आज या वेंगुर्ला शहरामध्ये पालकमंत्री महोदय येत आहेत, त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण साहेब सारखे राज्याचे प्रमुख या ठिकाणी येत आहेत, या जिल्ह्याचे आमचे जिल्हा प्रमुख भाजपचे प्रभाकर सावंत साहेब येत आहेत, विशाल परब येत आहेत, दळवी साहेब येत आहेत। सर्वजण या ठिकाणी येऊन आपापल्या पद्धतीनं प्रचार प्रसार सुरू आहे। परंतु आम्ही या वेंगुर्ला शहरामध्ये जे विकास कामं केली त्याच्यामुळे आमची संघटना एवढी मजबूत आहे की आम्ही लोकांसमोर जी विकास कामं केली त्याच्या आधारे मतं मागतो। आम्ही भविष्यामध्ये काय करणार आहोत हे अजूनपर्यंत सांगितलेलंच नाही, परंतु वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा प्रसार माध्यमातून जर पाहिलं तर अनेक मंडळी या ठिकाणी भविष्यात काय करणार ते सांगतायत, परंतु आपण गेल्या 4 वर्षांमध्ये काय केलं आणि त्याच्या आधारे आम्ही मतं मागतोय हे लोकांना सांगणं अत्यंत गरजेचं आहे। त्याच्यामुळे आज लोकांची कोणी फसवणूक करू नये, लोकांना खोटं आश्वासन देऊ नये। आम्ही शिवसेना पक्ष म्हणून या राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना लोकांना कोणतंही खोटं आश्वासन देणार नाही। जे आम्ही केलंय ते या ठिकाणी शहरासमोर, शहरातल्या लोकांसमोर, शहरातल्या नागरिकांसमोर नम्रपणे मानतोय। याच्यामध्ये आम्हाला कोणत्याही पद्धतीचं खोटं आश्वासन द्यायचं नाही आणि आम्ही जे काय केलंय त्याच्यावर आम्हाला जर कोणती प्रतिक्रिया दिली तर आम्हाला त्याच्यामध्ये काही वाईट वाटणार नाही। परंतु आजची निवडणूक ही खेळीमेळीच्या वातावरणातली आहे आणि जर खेळीमेळीच्या वातावरणात असेल तर काय विकास काम केलं हे नागरिकांकरता सांगणं अत्यंत गरजेचं आहे। म्हणून अशा पद्धतीची आम्ही ही पत्रिका काढून प्रत्येक वेंगुर्ला शहरातल्या नागरिकांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि पुढच्या 2 दिवसांमध्ये हे पत्र आमच्या वेंगुर्ला शहरातील नागरिकांसोबत पोहोचणार आहे। त्याचप्रमाणे माझ्या वेंगुर्ला शहरातील सर्व या ठिकाणी नगरसेवक म्हणून जे उभे आहेत त्यांची जी निशाणी आहे आणि त्या शिवसेना पक्षाचे आमचे जे नेते आहेत हे सर्व नेते या पत्रकाच्या माध्यमातून या नगरपालिकेमध्ये शिवसेना पक्षाची सरकार सत्ता आल्यानंतर हे नेते आमचे या शहरातील जे नागरिक आहेत त्यांची सेवा करण्यासाठी बंधनकारक आहेत। जे कोण आमचे नगराध्यक्ष होणार आहेत, नगरसेवक होणार आहेत, त्यांना या नेत्यांना त्या आमच्या नगराध्यक्षांना मदत करावीच लागेल। अशा पद्धतीचं सुद्धा आम्ही हे पत्रक काढून प्रत्येकाच्या घरोघरी आजपासून देणार आहोत। म्हणजे शिवसेना
फक्त या ठिकाणी नगराध्यक्ष आपण नुसतं मत घेऊ नका, तर हे जे आमची नेते मंडळी आहे, ही सर्व नेते मंडळी त्या त्या ठिकाणची, जिल्ह्यातील असेल, राज्यातील असेल, मतदारसंघातील असेल, प्रत्येक मनुष्य हा या दिलेल्या मताला जागणार आहे आणि आपण जे बहुमताने आम्हाला निवडून देणार आहात त्यांचं काम करायला ही सर्व नेते मंडळी बंधनकारक राहणार आहेत, अशा पद्धतीची ग्वाही मी आज या ठिकाणी देतो. सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं सुद्धा जोरदार प्रचार केला जातोय. स्वतः विधानसभा प्रमुख रुपेश रावळ आपल्यासोबत आहेत. काय सांगताय, कसा प्रतिसाद मिळतोय लोकांचा? तुम्ही स्वतः या मैदानात उतरलाय. नाही, नक्कीच आम्हाला चांगला असा प्रतिसाद आहे. आम्ही जनतेसमोर चांगले असे पर्याय, चांगले असे उमेदवार, चांगले अशा व्यक्ती ज्या खऱ्या अर्थाने जनतेची इथे सेवा करू शकतात आणि जनतेच्या काही समस्या आहेत त्या सोडवू शकतात आणि खऱ्या अर्थानं सर्व समाज घटकांना घेऊन एक चांगला असा विकास सावंतवाडी शहराचा आमच्याकडून होऊ शकतो, अशा चांगल्या व्यक्तींना असे चांगले उमेदवार आम्ही जनतेसमोर दिलेले आहेत. कारण गेल्या काही वर्षात अनेक केसरकरांकडे ह्या ठिकाणी सत्ता होती, परंतु केसरकरांकडून बहुतांश ह्या ठिकाणी चांगलं असं विकास काम करता आलेलं नाही. त्याच्यामुळे नक्कीच ह्यावेळी जनता आम्हाला साथ देईल. निश्चित विरोधक समोरचे आहेत ते म्हणतात की तुम्हाला ते गिनतीत धरत नाही आहेत, त्याकडे तुम्ही कसं बघता? ते गिनतीत धरत नसतील हा त्यांचा विषय आहे. आम्ही आमच्या तऱ्हेने चांगलं असं काम करण्यासाठी, शहरासाठी, सावंतवाडी शहराचं चांगला असा विकास करण्यासाठी बांधील आहोत आणि आम्ही त्या पद्धतीत जनतेसमोर जात आहोत. भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांनी निलेश राणे आणि संदेश पारकर यांच्या फोटोवरून टीका केली होती. या टीकेला शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांनी रोखठोक उत्तर दिलंय. जे आताचे जे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांचे अनेक कारनामे हे जनतेच्या समोर त्या ठिकाणी येत आहेत. खरं तर ते कशा पद्धतीनं गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत याची वाच्यता किंवा याबाबतची हरकत ज्यावेळी उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला त्यावेळी त्यांच्यावर किती गुन्हे आहेत, किती कारावासाची त्यांना शिक्षा झालेली आहे आणि किती दंड झाला आहे आणि कोणकोणती कलम आहेत आणि कशी काय त्यांच्यावर त्यांची प्रवृत्ती जी आहे ही गुन्हेगारी आहे आणि त्यांना त्या ठिकाणी स्थगिती मिळाल्यामुळे म्हणजे गुन्हा जे आहेत तो आहेच, त्याच्यावर फक्त स्थगिती मिळाली, त्यामुळे फक्त त्यांची जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती त्या ठिकाणी दिसून आली. खरं तर हे जे नलावडे हे जे उमेदवार आहेत, जे काय काल त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा पत्रकारितेच्या माध्यमातून जे त्यांनी मुद्दे मांडले त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की राणेंचा फोटो बाजूला सारण्याचा प्रयत्न संदेश पारकरनी केला, त्यांना तुम्ही निलेश राणे हे कसे काय मदत करताय? खरं तर म्हणजे नलावडे म्हणजे एक म्हण आहे, सौ चुवे खाके बिल्ली हचको चली. या सगळ्या जो शहरामध्ये जी सगळी कटुता निर्माण झालेली आहे, जे राजकीय वैमनस्य जे निर्माण झालेलं आहे याचा प्रमुख सूत्रधार जर कोण असेल तर आज समीर नलावडे. गेल्या अनेक वर्षामध्ये जे जे त्यांनी पक्ष बदल केलेले आहेत, तुम्ही बघा ते कुठे होते आणि आता ते कुठे आहेत आणि आता ते कुठच्या पक्षात. यावेळी त्यांची प्रत्येक वेळी त्यांची भूमिका काय होती? जो प्रकार घडला कणकवली शहरामध्ये सत्यविजय भिसेंच्या हत्येनंतर जो प्रकार घडला याचा प्रमुख सूत्रधार कोण? कोणी त्या ठिकाणी संसार उद्ध्वस्त केले? कोणी त्या ठिकाणी घराला आग घातली? कोणी जे मी फोटो बाजूला सारण्याचा प्रयत्न केला असं सांगताय, त्यांच्या फोटोला कोणी आगी घातल्या? तर त्याचे जे प्रमुख सूत्रधार आहेत, जे वैमनस्य या शहरामध्ये ज्यांनी निर्माण केलं ते हे नलावडे. खरं तर मी असं असताना सुद्धा त्यावेळी खासदार निलेश राणे यांनी त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली.
हे निलेश राणेंचे नलावड्यांवर असलेले उपकार आहे. म्हणजे जो माणूस आपल्या घरावर घर जाळतो, आपला संसार उद्ध्वस्त करतो, त्यांना मानणाऱ्या नेत्यांचं राणेंचे फोटो जाळतो, त्याला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी स्वाभिमानी पक्षातनं त्यावेळी दिली. हा निलेश राणेंचे उपकार हे या नलावड्यावर आहे. आणि म्हणून आज मला एक प्रश्न पडलाय की नितेश राणे हे सगळं विसरले का? त्यावेळी दिली उमेदवारी आणि आता पुन्हा उमेदवारी दिली. यांना पुन्हा उमेदवारी दिली, याच्यामध्ये नितेश राणे हे का त्या ठिकाणी विसरले आणि त्यांच्याच पाठिंब्यावर आज त्यांना पुन्हा त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. नलावडेंचं राणेंवरील प्रेम बेगडी आहे, मात्र ज्या वेळी मी राणेंसोबत होतो त्यावेळी मी प्रामाणिक राहिलोय, अशी स्पष्टोक्ती शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांनी दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत संदेश पारकर. खरं तर जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहे नगराध्यक्ष पदाचे, त्यांचं जे राणेंवरचं प्रेम आहे बेगडी प्रेम आहे. पण मी ज्यावेळी राणेंबरोबर गेलो त्यावेळी मी राणेंबरोबर प्रामाणिक राहिलेलो आहे. त्यांच्यावर, त्यांच्या पक्षावर, ते ज्या पक्षात होते मी त्यांच्यावर गेलो, त्यांच्याबरोबर त्या नेतृत्वावर मी प्रामाणिक राहिलेलो. आणि आजही खासदार नारायण राणे हे या जिल्ह्याचे, या राज्याचे एक ज्येष्ठ नेते, एक खासदार म्हणून ते आहेत, हे काही नाकारता येणार नाही. त्यामुळे जे काय आम्ही निवडणुका विकासाच्या मुद्द्यावर लढणार असं सांगत होते, त्यांचा पराभव त्यांच्या समोर दिसू लागलाय. आणि म्हणून कुठेतरी भावनिक अशा प्रकारचे मुद्दे काढून त्याच्यामध्ये हेच स्वतः सहभागी होते, हेच अग्रेसर होते, हेच पुढे होते. आणि आज पराभवाची चाहूल लागल्यानंतर कुठेतरी मी राणेंचा कट्टर निष्ठावंत आहे. कणकवलीकर जनता नलावडेनं ओळखते ना. गेल्या 20 वर्षामध्ये तुम्ही काय बोलत होता, कशा पद्धतीनं तुम्ही वागत होता, याचा सगळ्याचे साक्षीदार या कणकवलीतली जनता आहे. एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करणं ही आमची संस्कृती नाही. पण तुम्ही जर शहरामध्ये फेरफटका मारला आणि या उमेदवारावर जर माहिती घेतली तर माझ्या समोरची जी टोणेमारे चाळ, या चाळीला कोणी आग लावली, ही संपूर्ण चाळ बेचिराग करण्याचं काम कोणी केलं, याचा शोध घ्या. जे कणकवली शहरातलं जे जुनं रेवडेकर हॉस्पिटल आहे, जे कोहिनूर लॉज होतं, ते लॉज किंवा ती हॉस्पिटल, ती जुनी इमारत रातोरात त्या ठिकाणी बुलडोजर लावून जमीनदोस्त करण्यात आली. म्हणजे त्या जमीन मालकांना, त्या ठिकाणी त्या भाडोत्र्यांना, त्या घर मालकांना माहिती सुद्धा नाही. सकाळी जाऊन जर ते बघतात तर ती सगळी इमारत जमीनदोस्त झालेली. त्याचबरोबर कणकवली एसटी स्टँडच्या समोर तशाच प्रकारची बिल्डिंग उभी होती. ती बिल्डिंग सुद्धा तशाच पद्धतीनं रातोरात जमीनदोस्त करण्यात आली. आणि म्हणून अशा प्रकारचे जे त्यांचे कारनामे आहेत या शहरातले, मग त्या ठिकाणी बिल्डर होरपळलेले आहेत, जमीन मालकांच्या जमिनीवर त्या ठिकाणी ताबा सुरू आहे, व्यापारी असतील, शहरातला सर्वसामान्य मतदार असेल, नागरिक असेल, दाखल्यांसाठी असेल, बांधकाम परवानगीसाठी असेल, कशा पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी वागणूक मिळाली, कशा पद्धतीनं त्यांना अपमानित केलं गेलं. लोकांना सन्मान हवा आहे. स्वतः लोक आपलं कुटुंब स्वतःच्या ताकदीवर चालवत आहेत, स्वतःच्या कुटुंबाला न्याय देत आहेत. आणि ह्या लुटारूची दादागिरी या माझ्या शहरामध्ये सुरू आहे. आणि म्हणून सामान्य माणूस याच्या विरोधामध्ये आहे. आणि म्हणून परिवर्तन जे या शहरामध्ये होणार आहे, हे या सगळ्या यांच्या ही जी प्रवृत्ती आहे लोकांना लुटण्याची,
लोकांच्या प्रॉपर्ट्या हडप करण्याची या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये जनता आहे. कोण होते हे निवडणुकीपूर्वी? आज काय परिस्थिती आहे? किती कोटीचे मालक आहे? दिले का विवरणपत्र संपत्तीचं? कुठनं आले पैसे? नेमका कोणाचा विकास झाला? राजकारणामध्ये सगळं वाईट तुम्ही करायचं, लोकांची घरांना आगी तुम्ही घालायच्या, लोकांच्या बाबतीमध्ये विरोधामध्ये तुम्ही बोलायचं आणि निवडणुकीची पराभवाची चाहूल लागल्यानंतर दुसऱ्यावर आरोप करायचे. तुमच्याबद्दलची निष्ठा, तुमची जी काय राणेंवरची निष्ठा आहे ही या शहरातली जनता ओळखून आहे. आणि त्याचबरोबर राणे कुटुंब सुद्धा लोकांचा संसार उद्ध्वस्त करून कणकवलीतील त्या इमारती कोणी जाळल्यात असा सवाल शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांनी समीर नलावडेंना केलाय. त्याचबरोबर कणकवली एसटी स्टँडच्या समोर तशाच प्रकारची बिल्डिंग उभी होती. ती बिल्डिंग सुद्धा तशाच पद्धतीने रातोरात जमीनदोस्त करण्यात आली. आणि म्हणून अशा प्रकारचे जे त्यांचे कारनामे आहेत या शहरातले, मग त्या ठिकाणी बिल्डर होरपळलेले आहेत, जमीन मालकांच्या जमिनीवर त्या ठिकाणी ताबा सुरू आहे, व्यापारी असतील, शहरातला सर्वसामान्य मतदार असेल, नागरिक असेल, दाखल्यांसाठी असेल, बांधकाम परवानगीसाठी असेल, कशा पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी वागणूक मिळाली, कशा पद्धतीनं त्यांना अपमानित केलं गेलं. लोकांना सन्मान हवा आहे. स्वतः लोक आपलं कुटुंब स्वतःच्या ताकदीवर चालवत आहेत, स्वतःच्या कुटुंबाला न्याय देत आहेत आणि ह्या लुटारूंची दादागिरी या माझ्या शहरामध्ये सुरू आहे. आणि म्हणून सामान्य माणूस याच्या विरोधामध्ये आहे. आणि म्हणून परिवर्तन जे या शहरामध्ये होणार आहे हे या सगळ्या यांच्या ही जी प्रवृत्ती आहे लोकांना लुटण्याची, लोकांच्या प्रॉपर्ट्या हडप करण्याची, या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये जनता आहे. कोण होते हे निवडणुकीपूर्वी? आज काय परिस्थिती आहे? किती कोटीचे मालक आहे? दिले का विवरणपत्र संपत्तीचं? कुठनं आले पैसे? नेमका कोणाचा विकास झाला? राजकारणामध्ये सगळं वाईट तुम्ही करायचं, लोकांची घरांना आगी तुम्ही घालायच्या, लोकांच्या बाबतीमध्ये विरोधामध्ये तुम्ही बोलायचं आणि निवडणुकीची पराभवाची चाहूल लागल्यानंतर दुसऱ्यावर आरोप करायचे. तुमच्याबद्दलची निष्ठा, तुमची जी काय राणेंवरची निष्ठा आहे ही या शहरातली जनता ओळखून आहे. आणि त्याचबरोबर राणे कुटुंब सुद्धा तुमची जी काय ही वेगळी निष्ठा आहे, वेगळी प्रेम आहे हे पूर्णपणे ओळखून आहे. त्यांच्याजवळ आज पर्याय नाही आणि म्हणून त्यांनी तुम्हाला स्वीकारलेला आहे. पण जनता जो कौल घेणार आहे हा कौल या भ्रष्ट टोळीच्या विरोधात, या भ्रष्टाचारी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, या लुटारूंच्या विरोधात या ठिकाणी जनतेचा कौल असणार आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी ही शहर विकास आघाडी एक सक्षम पर्याय म्हणून ही शहरवासियांच्या समोर त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज तुम्ही कितीही त्या ठिकाणी अशा प्रकारच्या पत्रकार परिषदा घेऊन कुठेतरी स्वतःला वाचवण्याचा एक प्रयत्न करण्याचा प्रयत्न करताय, पण कधीही त्या ठिकाणी आपण यशस्वी होणार नाही. अनेक म्हणजे सोडा विरोधी माणसाला आपण त्रास तर दिलाय, तुमच्या बरोबरचे जे सहकारी होते, जे भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होते, त्या सहकाऱ्यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी सोडलेलं नाही, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी आपण लुटलेला आहे. आणि त्यामुळे उद्याचा जो तुमचा 3 तारीखला येणारा एक निकाल आहे हा निकाल तुम्हाला मोठ्या मताधिक्यानं पराभूत करेल. आणि हा जनतेचा आवाज आहे. प्रत्येक प्रभागामधनं फिरत असताना मी लोक स्वतःहून त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे पाठिंबा देत आहेत, आशीर्वाद देत आहेत, प्रेम देत आहेत आणि एक विश्वास देत आहेत. आणि म्हणून कणकवलीच्या विश्वासावरच या निवडणुकीला मी त्या ठिकाणी सामोरं जातो. माझं कणकवली शहर एक सुसंस्कृत शहर आहे, एक स्वाभिमानी बाणा असलेलं शहर आहे. आणि या सत्ताधाऱ्यांना असं वाटतं की आम्ही कुठेतरी या शहराचे मालक आहोत आणि ही जनता गुलाम आहे. पैसे आम्ही फेकू,
या जनतेच्या मतदाराची आपण किंमत ठरवू आणि त्याला विकत घेऊ अशा प्रकारचा गैरसमज या सत्ताधाऱ्यांचा झालेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या ती 2 तारीखला भरभरून मतदान हे त्या ठिकाणी शहर विकास आघाडीला होईल आणि मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी शहर विकास आघाडीचं पॅनल संदेश पारकर नगराध्यक्ष आणि 17च्या 17 नगरसेवक या शहरातनं निवडून येतील. खरं तर मी या निवडणुकीमध्ये जे सगळं श्रेय आहे, काँग्रेस आमच्याबरोबर आहे, शिवसेना आमच्याबरोबर आहे, पण निलेश राणेंचं, आमदार निलेश राणेंचं मी विशेष त्या ठिकाणी आभार मानतो, कौतुक करतो की त्यांनी ही निवडणूक संदेश पारकरांना विजयी करणार अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि त्यांनी अभ्यासपूर्ण जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कशा पद्धतीनं आतापर्यंत निवडून येत आहेत, कशी बोगस मतदार यादीमध्ये कशी घालतायत, कसं त्या ठिकाणी दुबार मतदान होतंय, याचा सगळा म्हणजे लेखाजोखा हा त्यांनी त्या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे आणि त्या वेगवेगळ्या यंत्रणेकडे मांडलेला. आणि म्हणून हे जे काही सगळं बोगस मतदान आहे, दुबार मतदान आहे, हे मतदान आम्ही त्या ठिकाणी व्हायला देणार नाही. आतापर्यंत खूप झालं. जे बोगस मतदार आहे, ज्यांनी यापूर्वी विधानसभेला समजा दुसरीकडे कुठे मतदान केलं असेल आणि जर या शहरामध्ये ते जर मतदार नसतील आणि मतदार करण्याला येत असतील तर त्याला आम्ही त्या ठिकाणी मज्जाव करण्याचं काम त्या ठिकाणी करू. आणि निलेश राणेंचा भक्कम पाठिंबा हा त्या ठिकाणी संदेश पारकरांना त्या ठिकाणी आहे, माझ्या 17ही नगरसेवकांना आहे. आणि म्हणून याची कुठलीतरी भीती ही या सगळ्या उमेदवारांना आणि या नगराध्यक्ष वेंगुर्ले शहरात नारायण तलावाचा प्रश्न मार्गी लागला असून त्यासाठी लागणारा उर्वरित निधी खनिकर्म विभागातून मिळणार आहे. त्यामुळे दाभोसवाडासारख्या उंचवट्याच्या भागात पाणी पोहोचून शहरातील 100% पाणी प्रश्न सुटणार असल्याची माहिती शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांनी दिली आहे. सांगायला आनंद होतो की ज्या प्रभागामध्ये आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार या ठिकाणी पिंटू गावडे उभे आहेत, माझे 4 नगरसेवक उभे आहेत, तो भाग म्हणजे दाभोसवाडा, गिरपवाडा, बंदर विभाग या भागामध्ये जे नारायण तलाव आहे, या नारायण तलावाचा प्रश्न गेले 10 वर्ष पेंडिंग होता. हा प्रश्न सुद्धा मंत्रालय स्तरावरती गेल्या 6 महिन्यापूर्वी बैठक घेऊन मी स्वतः या बैठकीच्या करता आदरणीय केसरकर साहेबांना पत्र दिलं, संबंधित मंत्र्यांना पत्र दिलं आणि तो प्रश्न मंत्रालय स्तरावरती त्या ठिकाणी मिटून आज त्या कामाकरता 70 लाख रुपयांचं टेंडर झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे. भविष्यामध्ये 70 लाखावर ते काम पूर्ण होणार नाही, त्याच्याकरता आणखीन 2.5 कोटी रुपयाची आवश्यकता आहे. म्हणून 2.5 कोटी रुपये सुद्धा खनिकर्म विभागातून केसरकर साहेबांच्या माध्यमातून जे वेंगुर्ले असेल, सावंतवाडी असेल, दोडामार्ग असेल, ज्यामध्ये खनिज पट्टा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, आमचा त्याकरता सुमारे 20-22 कोटी रुपये एवढा निधी खनिकर्माच्या माध्यमातून आम्हाला आमच्या या मतदारसंघाला मिळतो. त्याच्यामध्येच 2.5 कोटी रुपयाचा जे निधी आहे तो पाण्याच्या करता त्या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. त्याचा सुद्धा लवकरात लवकर ती मंजुरी होऊन त्याचं सुद्धा भूमिपूजन होऊन मला खात्री आहे की त्या भागामध्ये आपल्याला 100% जे आज त्या वेंगुर्ल्या शहरातील दाभोसवाडाचा जो उंचवट्याचा भाग आहे त्या ठिकाणी पाणी पोचू शकत नाही. नारायण तलावाचं काम 100% 2 वर्षामध्ये या 1.5 वर्षामध्ये पूर्ण झाल्यानंतर त्या भागातल्या आमच्या मच्छीमार बांधवांना, मच्छीमार भगिनींना त्या ठिकाणी 100% पाण्याचा प्रश्न सोडणार आहे याची मला खात्री आहे. म्हणून एक हाती सत्ता असताना ज्यांना विकास जमला नाही त्यांनी वेंगुर्ले शहरात विकासाच्या गोष्टी करू नये. वेंगुर्लेत असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात सर्वप्रथम डॉक्टर उपलब्ध करून अगोदर दुसरं खासगी रुग्णालय आणण्यास आमचा विरोध नसल्याचं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी वेंगुर्ले इथं पत्रकार परिषदेत सांगितलंय. खरंतर पूर्वीचं महाविकास आघाडी सरकार पायउतार झाल्यानंतर पुढचे सुद्धा हे दिवस खऱ्या अर्थाने सत्तेमध्ये बसलेले आहेत. ज्यांना गेले 25 ते 30 वर्ष सतत एक हाती सत्ता असताना विकास जमलेला नाही त्यांनी खऱ्या अर्थानं विकासाच्या गोष्टी ह्या वेंगुर्ल्या शहरामध्ये अजिबात करू नये. आता फक्त मी काय केलं ह्याच्यावर त्यांनी लोकांपर्यंत जावं, पुढे काय करणार आहोत हा सांगण्याचा कुठचाही अधिकार खऱ्या अर्थाने ह्या सत्ताधारी लोकांना राहिलेला नाही. आम्ही पुढे काय करणार आहोत हे सांगून आम्ही मतदारांपर्यंत जात आहोत आणि संपूर्ण वेंगुर्ला शहरामध्ये चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हा खऱ्या अर्थानं शिवसेनेला या ठिकाणी मिळत आहे. जिल्हा रुग्णालय सुसज्ज अशी इमारत या ठिकाणी आहे.
सुंदर अशा वेंगुर्ला शहरामध्ये सुसज्ज एवढी इमारत आहे की वेंगुर्ल्याच्या संपूर्ण तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारची वैद्यकीय सेवा या ठिकाणी देऊ शकतो. जे रुग्णालय या ठिकाणी पूर्णतः सुसज्ज आहे अशा रुग्णालयात तात्काळमध्ये डॉक्टर उपलब्ध करून द्यावे, त्या ठिकाणी आवश्यक असणारी मशिनरी उपलब्ध करून द्यावी. दुसरं, त्यांनी खासगी हॉस्पिटल आणण्यासंदर्भात आमचा विरोध अजिबात नाहीये. मात्र आज ज्या ठिकाणी स्ट्रक्चर पूर्ण उभं आहे त्या स्ट्रक्चरसाठी पूर्ण त्यांनी जर सहकार्य केलं तर मला खात्री आणि विश्वास आहे वेंगुर्ला शहरामध्ये खऱ्या अर्थानं चांगली आरोग्य सेवा या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते. वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणुकीत पूर्ण ताकदीनं आम्ही उतरलो आहोत. राज्य सरकारबाबत नाराजीचा सूर मतदारांकडून बोलला जातोय. वेंगुर्ल्यात फार मोठं परिवर्तन होणार आहे. या ठिकाणचं नेतृत्व करणारे दीपक केसरकर यांची चांगली आरोग्य सुविधा देण्याची जबाबदारी होती. मात्र कोणतीही सुविधा वेंगुर्ल्यात नाहीत यासारखं दुर्दैव नसल्याची खंत ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी व्यक्त केली आहे. अत्यंत घाई गडबडीमध्ये आपल्याशी आम्ही संवाद साधत आहोत. तर आजच्या ह्या पत्रकार सभेमध्ये उपस्थित असलेले आमचे सहकारी आणि वेंगुर्ला तालुक्याचे तालुका प्रमुख आदरणीय बाळू परब, या तालुक्याचे उपतालुका प्रमुख संजयजी गावडे, उपजिल्हा प्रमुख लक्ष्मणजी आयनडकर, उपजिल्हा संघटक विजयजी जाधव, आम्ही सर्व आपल्याशी संवाद साधत असताना 2 डिसेंबर रोजी महाराष्ट्रामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत आणि पूर्ण ताकदीनिशी वेंगुर्ला शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेने आपले या ठिकाणी नगरसेवक या पदासाठी 18 व नगराध्यक्ष पदासाठी सन्माननीय निकम साहेब यांची आम्ही निवड केलेली आहे, उमेदवारी दिलेली आहे. सर्व स्तरावरून आम्हाला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. प्रत्येक इच्छुक जे आमचे उमेदवार जे आहे नगरसेवक ते आपापल्या वॉर्डमध्ये फिरत आहेत. खरं तर राज्य सरकारबद्दल जी नाराजी आहे तो नाराजीचा सूर आज मतदारांकडून त्या ठिकाणी बोलला जात आहे. आणि मला खात्री आणि विश्वास आहे महाराष्ट्राच्या सरकारने जे काही चालवलेलं आहे, शेतकऱ्यांवरती अन्याय होत आहे, व्यापारावरती अन्याय होत आहे, मच्छीमार बांधवावरती अन्याय होत आहे, आरोग्याच्या बाबतीत पूर्णतः हेळसांड होत आहे, तरुणांना बेरोजगारीच्या खाईमध्ये लोटलं जात आहे आणि ह्याचा संदर्भातला संपूर्ण परिणाम हा महाराष्ट्राच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये होणारच आहे. मला खात्री आणि विश्वास आहे की वेंगुर्ल्यामध्ये फार मोठं परिवर्तन होणार आहे आणि ह्या ठिकाणी स्वबळावरती आम्ही निवडणूक लढवत असताना पूर्ण बहुमताचा कारभार वेंगुर्ल्याची जनता हा शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाकडे निश्चितपणे देतील याची मला खात्री आहे. अनेक जण आरोग्यासंदर्भात बोलत आहे, मात्र वेंगुर्ल्याचा रुग्ण ज्यावेळी आजारी पडतो त्यावेळी मात्र त्या रुग्णाला निश्चितपणे गोव्यामध्ये रेफर करावं लागतं. रेफरशिवाय ह्या ठिकाणी कुठचीही सुविधा नाही. आमचे सहकारी आता बोलले की डायलिसिसची सुविधा नाही. गेली 25 वर्ष जे ह्या ठिकाणी विधानसभेचं नेतृत्व करतायत दीपक भाई केसरकर, त्यांची वास्तव ह्या ठिकाणी जबाबदारी होती चांगलं आरोग्य सेवा देण्याची. मात्र डायलिसिस सुद्धा व्यवस्था ह्या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये नसावी ह्यासारखं दुर्दैव नाही. या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय आहे, मात्र उपजिल्हा रुग्णालयामध्ये ज्या काही प्राथमिक सोयी उपलब्ध करून देणंच गरजेचं होतं. उपजिल्हा रुग्णालयाच्या दर्जाप्रमाणे ह्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध होणं गरजेचं होतं. त्या ठिकाणी मशिनरी आवश्यक होती, त्या ठिकाणी मशिनरी उपलब्ध न झाल्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णाची हेळसांड होत आहे. आणि खरं तर हे उपजिल्हा रुग्णालय महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना या ठिकाणी ते स्थापित केलेलं आहे, मी तुम्हाला अभिमानानं सांगतो. तदनंतर मात्र त्या ठिकाणी आरोग्य सेवा देण्याची जी जबाबदारी त्या पुढच्या सरकारची होती ती सरकारने अजिबात या ठिकाणी पार पाडलेली नाहीये. वेंगुर्ल्याच्या बंदराचा विकास असेल व ह्या शहरातल्या इतर सुविधा असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न खऱ्या अर्थानं उद्या ह्या ठिकाणी आम्ही जाहीरनामा प्रसिद्ध करत आहोत. त्या जाहीरनाम्यामध्ये 1 ते 24 मुद्दे आम्ही दाखल केलेले आहेत. 1 ते 24 मुद्द्यामध्ये ते संपूर्ण नगरीचा विकास कशा पद्धतीनं ह्या ठिकाणी खऱ्या अर्थानं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारी शिवसेना कशा पद्धतीनं विकास करेल हे त्या ठिकाणी आम्ही नमूद केलेलं आहे. मला खात्री आणि विश्वास आहे की आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही सर्व ह्या वेंगुर्ला शहराच्या मतदारापर्यंत जात असताना आम्ही शाश्वत असा विकास ह्या वेंगुर्ल्याच्या नगरीमध्ये निश्चितपणे करू अशा प्रकारची खात्री आणि विश्वास आम्ही एकदा आपल्यापर्यंत मतदारांना देत आहोत. आम्हाला एक वेळ संधी द्यावी. खरं तर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ह्या वेंगुर्ला नगर परिषदेची स्थापना झाली, अनेकांना संधी दिलेली आहे, पण खऱ्या अर्थानं कष्टकरी जनतेला आम्ही ह्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि प्रामाणिक उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे. ज्या ठिकाणी ज्यांच्याकडे पैसा नाही आहे मात्र त्या ठिकाणी कर्तृत्व आहे, गेली कित्येक वर्ष खऱ्या अर्थानं शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ह्या ठिकाणी उमेदवारांना आम्ही संधी दिल्यामुळे मला खात्री आणि विश्वास आहे वेंगुर्ल्याचा संपूर्ण 5 वर्षाचा कारभार हा शिवसेनेच्या हाती देतील
अशा प्रकारची मी आशा बाळगतो आणि आपली रजा करतो. धन्यवाद. कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये आता अधिकच रंगत वाढू लागली आहे. राजकीय पक्षांकडून आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात सुरू झाल्यात. पोलीस प्रशासन देखील सतर्क झालंय. कणकवली पोलीस निरीक्षक तेजस नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सायंकाळी शहरात पेट्रोलिंग करण्यात आलं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक पवन कांबळे, पोलीस हवालदार पांडुरंग पांढरे, स्ट्रायकिंग पथक यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेकडून सुद्धा जोरदार प्रचार केला जातोय. प्रभाग क्रमांक 6 चे उमेदवार शैलेश गोंधळकर आणि कोरगावकर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला जनतेचा? मस्तच प्रतिसाद मिळतोय. आम्ही निवडून येणार 100%. कारण लोकांना बदल पाहिजे आहे आज. कारण हे लोक म्हणतात आम्ही सावंतवाडीचा विकास करणार, म्हणजे मागची 20-25 वर्ष विकास झाला नाही का? एवढं त्यांनी उत्तर द्यावं आम्हाला. आणि विकास म्हणजे का? आज सांडपाण्याचा प्रॉब्लेम आहे. मुलांसाठी खेळण्याचं मैदान सुद्धा नाही. इव्हन जिमखाना मैदान आहे, स्विमिंग टँक आहे, सगळ्यांची वाट लावून ठेवलेली आहे. कुठेही प्रशासनाचं हे नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही विकास करून दाखवणार. जनतेने आम्हाला एक साथ द्यावी बस. तुम्ही पण प्रचार करताय, कसा प्रतिसाद हो, मिळतो? खूप छान मिळतो आम्हाला रिस्पॉन्स. प्रत्येक जण सांगतायत की आम्ही आहोत तुमच्या बरोबर. नवीन पिढी आहे, पुढे जाऊ दे युथ थोडा आता, म्हणून नवीन चेहरा घेऊन पुढे आली आहे. चाललंय व्यवस्थित. आणि आम्हाला लोकांनी साथ द्यावी ही कळकळीची विनंती आहे आम्हाला. हां. प्रभाग क्रमांक 8 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रद्धाराजे भोसले आहेत. त्यांनी जोरदार प्रचार सुरू केलेला आहे. त्याचबरोबर दोन्ही नगरसेवक पदाचे उमेदवार प्रतीक बांदेकर आहेत, सुकन्या टोपले आहेत, यांनीही प्रचार सुरू केला आहे. युवराजनी, काय सांगाल, आज स्वतः पालकमंत्री नितेश राणे तुमच्या प्रचारासाठी, नगरसेवकांच्या प्रचारासाठी कॉर्नर बैठका घेताना दिसले. काय विश्वास व्यक्त करू? आज आमचे प्रिय पालकमंत्री नितेश राणे जी आले होते. त्यांच्या बरेपैकी आम्हाला सपोर्ट आहे, आशीर्वाद आहे. आणि ते आमच्या सौभाग्य आहे की त्यांनी आम्हाला इतकी सपोर्ट दिला आहे. आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सावंतवाडीसाठी खूप चांगलं काम करू शकणार आणि तेच आमची आशा आहे. प्रतीक, काय सांगशील, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला? पण खूप असा अनुभव चांगला आला आहे ह्या इलेक्शनचा. कारण लोकांना नवीन चेहऱ्यांची खूप आवश्यकता होती आणि लोक सांगतायत की तुमच्यासारखे युवक राजकारणात आले पाहिजेत. आणि मला नक्की विश्वास आहे की येत्या 2 तारीखला लोक आम्हाला आशीर्वाद रूपी मतदान करतील आणि नव्या पिढीला सावंतवाडी सोपवतील. महिलांमध्ये जात असताना तुम्हाला कसं? महिलांना आता आपल्यावरती केंद्र सरकारातून, राज्य सरकारातून ज्या योजना आलेल्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत आम्ही स्वतःहून. आणि त्यामुळे त्यांचा सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला आहे. आणि महिलांनी कसं आम्हाला नवीन चेहरे असल्यामुळे जास्तीत जास्त आम्हाला साथ दिलेली आहे आणि आमच्याबरोबर त्या आहेत. त्या नक्कीच आम्हाला 2 तारीखला मतदानाच्या रूपात आशीर्वाद देतील एवढा आम्हाला नक्की विश्वास आहे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं जोरदार प्रचार केला जातोय. आपण पाहतो इथे तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सीमा मटकर आहेत, त्याचबरोबर नियाज शेख आहेत, शिप्रा सावंत आहेत, माजी नगरसेविका राहिलेल्या आहेत. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला? प्रतिसाद एकदम उत्कृष्ट मिळतोय. आपल्याला बरीचशी कामं आहेत आपल्या वार्डात, जसे की डासाचं हे आहे,
ते निर्मूलन आपल्याला करायला पाहिजे. त्याच्यानंतर भटकी कुत्री आहेत ती आता रस्त्यावर भरपूर फिरत आहेत, त्याच्यावर प्रतिबंध करायचा आहे. त्याच्यानंतर उघडी गटारं आहेत ती बंदिस्त करायची आहेत. अशी भरपूरशी कामं आहेत ती पेंडिंग आहेत. एवढी वर्ष नगरपालिकेत ती झालेलीच नाही. आता आमच्या माध्यमातून आपल्याला ही करायची आहेत. अनुचित काय सांगाल, तुम्ही माझी नगरसेविका राहिला, कसा प्रतिसाद आहे आता? खूप छान प्रतिसाद आम्हाला मिळतोय. कित्येक जण म्हणतायत की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ह्यांचं खूप नेतृत्व खूप छान आहे, त्यांची कार्यक्षमता पण तशी काम करण्याची होती. त्यामुळे आम्ही मी ह्या पक्षातून त्या पक्षात गेलेच नाही आहे. त्यांच्या नेतृत्वावर मी फार खुश आहे आणि त्यांचे आम्ही सगळे विचार घेऊन पुढे चाललो आहेत. जेव्हा आम्ही सांगतो, लोक विचारतात तुमची चिन्ह काय, तर आम्ही सांगतो आमचं चिन्ह मशाल, तर ते म्हणतात वा वा खूप छान. आणि आम्ही खूप म्हणजे प्रभागातून खूप आम्हाला सहकार्य दिलं जातं आहे. निश्चितच आपल्यासोबत शिवसेनेचे नेते चंद्रकांतजी कासार आहेत. काय सांगाल, रुपेश राऊळ असेल, तुम्ही असाल, सगळी मंडळी तुम्ही मैदानात उतरलेला आहात, काय विश्वास? गेले 8-10 दिवस आम्ही सावंतवाडी शहरात पूर्णपणे फिरतो आहोत. खरं म्हणजे लोकांचा जो प्रतिसाद मिळत आहे तो ह्या गेल्या 20-25 वर्षाचे राजकारणाला कंटाळले लोक आहेत. आणि असं असताना लोकांची एक आशा, लोक एक आशेने आमच्याकडे बघत आहेत. आणि हे आम्ही सांगू इच्छितो की खरं म्हणजे आम्हाला कोणावर टीका करायची नाही, पण ज्याने 20 वर्ष, हे 20 ते 25 वर्ष सावंतवाडी शहर मागे नेलं, विकासापासून वंचित ठेवलं, असे लोक आज आपापसात परत भांडायला सुरू केलं आहे. ते एकेकाळचे मित्र होते, काही कालावधीचे मित्र होते, आणि आज ते सगळे एकदम नातलग झाल्यासारखे वागतायत. आणि ते स्वतःच्या फक्त स्वार्थासाठी हे सगळ्या गोष्टी करतायत, जेणेकरून सावंतवाडीचा विकास हा बाजूला ठेवतात. सावंतवाडीच्या विकासाबद्दल ते कोणच लोक बोलत नाहीत. काही लोक आपलेच लोक कार्यकर्त्यांना दाखवून प्रवेश दाखवत आहेत. काही जे जिल्हा प्रमुख म्हणून जे काही लोक मिरवत आहेत ते लोक त्यांच्यावर टीका करतायत, त्यांची त्या पार्टीवर टीका असते. पण ते दोन्ही ह्या सगळ्या गोष्टी जरी बघितल्या तर दोन्ही ते एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे लोकही आता निश्चित हे झाले आहेत. आणि लोकांनी ठरवलंय की ह्यावेळी मशाल या चिन्हाला आपण हे मतदान करायचं आणि नगराध्यक्ष मशाल ह्या चिन्हाचाच बसवायचा. सीमाताई मटकर ह्या सर्वसामान्य नागरिक महिला आहेत आणि त्यांचे सासरे ह्या सावंतवाडीसाठी फार मोठं, ह्या विधानसभेसाठी फार मोठं योगदान आहे. आणि निश्चितच ह्यावेळी मशाल या चिन्हावर लोक मतदान करणार. आणि पहिला गुलाल, ह्या जिल्ह्यातला पहिला गुलाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही ह्या गुलाल उधळणार ही निश्चित खात्री आहे. आणि सावंतवाडी शहरातल्या मी तुमच्या माध्यमातून नागरिकांना मुद्दाम सांगेन की तुम्ही आता जसे आहात, आता जसा जो विचार केला आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल या चिन्हाला मतदान करायचं, आमिषे खूप दाखवले जातील, पण त्या आमिषाला तुम्ही बळी पडू नका. जर आमिषाला बळी पडलात तर तुम्ही 20 ते 25 वर्ष परत मागे जाल आणि आजचा जो हे आहे तो तसा परत चालू राहील. त्याच्यामुळे निश्चित तुम्ही बदल करा आणि तुम्ही देत असलेल्या सहकार्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. अनिता सावंत कविटकर ॲडव्होकेट या निश्चितपणे विजयी होतील याची मला खात्री आहे. आणि त्याच्याचबरोबर आमचे सर्व जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये आमचे पहिल्या 1 नंबरचे उमेदवार आहेत श्री पडवेकर, कुठे आहेत, जवळ पडवेकर आहेत, बाशित पडवेकर आहेत, हर्षा जाधव आहेत, सायली दुभाषी आहेत आणि प्रसाद नाईक आहेत. तर सर्वच उमेदवार चांगले आहेत आणि लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. आपण बघितलं की सर्व स्थानिक लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे असं मला वाटतं. बघा, निवडणूक असते, शेवटी निवडणुकीत जिंकणं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने चांगलं भरघोस असं यश हे आमच्या पक्षाला मिळेल याची मला खात्री आहे. आतापर्यंत मी प्रभाग नंबर 1, 2 व 3 काढले आहेत, फिरून आलेले आहे. मी नगराध्यक्षासाठी उभी आहे, ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर. आणि आज आम्ही सकाळपासून प्रभाग नंबर 4मध्ये सुरुवात केलेली आहे. प्रभागमध्ये 4 आमचे उमेदवार ॲडव्होकेट सौ सायली दुभाषी आणि प्रसाद नाईक हे दोघेजण आहेत. ते माझ्याबरोबर फिरत आहेत. ज्यावेळी आम्ही आता फिरत आहोत त्यावेळी आपण बघतच आहात की आमच्या पाठीमागे किती लोक आहेत आणि ह्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला लाभत आहे. घरोघरी आम्ही भेट देत आहोत तेव्हा सगळेजण खुशीत आहेत की आमचे माननीय दीपकभाई केसरकर यांनी चांगली माणसं दिलेली आहेत, जी एक प्रशासन, स्वच्छ कारभार, पारदर्शकता अशा प्रकारे करतील आणि एक स्मार्ट सिटी म्हणून सावंतवाडीचं नाव लौकिक होईल अशी ते आशा व्यक्त करत आहेत.
आमच्या वॉर्ड नंबर 17चे उमेदवार आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अभिन नाईकजी आणि यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आताच माझ्या हस्ते आणि माझे सर्वच प्रमुख भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या समावेश झालेला आहे. अभिन नाईक इथे उमेदवार म्हणून या वॉर्डाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि ह्या वॉर्डाच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी एक अनुभवी उमेदवार म्हणून आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना दिलेला आहे. त्यांना नगरपंचायतमध्ये काम करण्याचा एक मोठा दांडगा अनुभव आहे आणि तेवढाच दांडगा जनसंपर्क आहे आणि ह्या सगळ्याचं सांगड घालून मला विश्वास आहे 3 तारखेला ह्या वॉर्डाचे अधिकृत नगरसेवक हे आमचे अभिन नाईक निश्चित पद्धतीने असतील तर माझा ठाम विश्वास आहे. उद्धव ठाकरे सेनेचे युवा जिल्हाध्यक्ष सुशांत नाईक हे देखील परस्पर यांच्या विरुद्ध उभे आहेत. काय सांगता? बघा, शेवटी कोण त्यांच्या विरुद्ध उभा आहे हा विषय महत्त्वाचा नाही, पण अभिन नाईक आमच्या वतीने उभे आहेत. अभिन नाईक ह्या भागाचा विकास करू शकतात. अभिन नाईक एक सत्ताधारी पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. अभिन नाईक सत्तेमध्ये सहभागी असलेल्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि ह्या सगळ्याचा विचार करून ह्या वॉर्डाचा उद्या आपल्याला निधी आणायची असेल, या वॉर्डाचा विकास करायचा असेल, प्रश्न सोडवायचा असेल तर आज पालकमंत्री म्हणून मी त्यांच्याबरोबर आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे सगळेचे सगळे त्यांच्याबरोबर, आदरणीय राणेसाहेब हे सगळेचे सगळे त्याच्यावर ताकदीने उभे आहेत. आता एवढी ताकद एकत्र असताना, त्याच्या मागे उभी असताना या वॉर्डाचा विकास निश्चित पद्धतीने होणार. म्हणून दुसऱ्यांची रीस पुसण्यापेक्षा अभिन नाईकाच्या अनुभव आणि अभिन नाईकाच्या माध्यमातून विकासाची रेष मोठी करणं हे आमच्या सगळ्यांचं काम आहे. सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 10 मध्ये स्वतः शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब उतरलेले आहेत. प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. घरोघरी जाऊन ते प्रचार करत आहेत. सोबतच आपले गोविंद वाडकर आहेत, त्याचबरोबर वेदिका सावंत आहेत, शिवसेनेचे इथले उमेदवार आहेत. काय सांगाल, तुम्ही स्वतः प्रभाग क्रमांक 10 मध्ये उतरलेला आहात, या दोन्ही व्यक्तींचा प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतोय? मी आता प्रभाग 4 मध्ये होतो, तिकडचा आठवून आता प्रभाग 10 मध्ये आलो. मी सावंतवाडी शहरात सगळीकडे फिरतो, पण हे जो प्रभाग आहे इथं माझ्या बायकोचं माहेर आहे. ज्या ठिकाणी बायकोचं माहेर आहे त्या ठिकाणी दोन्ही सीट आल्याच पाहिजेत. हो, बरोबर ना वाडकर साहेब? बरोबर. आणि धुरंधर आहेत, 8 वेळा निवडून आलेले आहेत वाडकर साहेब, 8 वेळा. त्यामुळे ह्यांचा पराभव कोणाला करणं अशक्य गोष्ट आहे. आणि आमच्या ताई नूतन आहेत, नवीन आहेत, सोज्वळ आहेत. त्यांचे पती विशाल सावंत हे अनेक सामाजिक कार्यात पुढे असतात आणि ह्यावेळी त्यांना संधी मिळालेली आहे. सुजित आहेत आमचे, तो पण त्यांना पूर्ण प्रकारे मदत करतोय आणि असे सगळेच कार्यकर्ते त्यांना मदत करतात. आम्ही निश्चय केलेला आहे कोणत्या परिस्थितीत ह्या दोन्ही सीट निश्चितपणे येतील. मागच्या वेळी या प्रभागावर मला 120चं लीड होतं. मी नगराध्यक्ष जेव्हा होतो त्या ह्या प्रभागात 120चं लीड होतं. ही आज दुसरी वेळ म्हणजे या प्रभागात यायची आणि मी मागच्या दिवशी बोललो 27-28ला 3 आणि 10 मध्ये मी स्वतः थांड मांडून बसणार आहे. माझ्या प्रभागाची मला चिंता नाही आहे, मी पण स्वतः उभा आहे, पण मला चिंता नाही आहे. माझ्या सर्व तिकडच्या लोकांवर माझा पूर्ण विश्वास आहे, सगळ्या नागरिकांवर विश्वास आहे. कोणी किती आलेत आणि गेलेत मी प्रभाग 7मधनं मी 100% विजय होणार आहे, त्यात कोणती शंका नाही. आणि आता इथे सांगून जातो, हा व्हिडिओ तुम्ही राखून ठेवा. या ताई सावंत मॅडम आणि आमचे वरिष्ठ वाडकर साहेब हे निश्चितपणे निवडून येतील आणि आमचे सुजित कोरगावकर आहे हे त्यांना भरपूर साथ करत आहेत आणि त्यांची सर्वच टीम, सुजित कोरगाव त्यांची सर्व, उमेश पाटणकर आहेत, विशाल सावंत आहेत, सर्वच टीम. सुजित कोरगावकर, हरेश कोटावकर तर दिल दे के काम कर रहा है. त्याच्यामुळे सगळे मिळून कोणाचं नाव राहिलं तर बाबा माफ करा, कारण सगळ्यांची नाव पटकन येत नाहीत, पण आपण सगळेजण मिळून ही सीट 100% काढणार आहोत. निश्चित साहेब, साहेबांनी म्हटलं जसं तुम्ही मातब्बर आहात, दिग्गज आहात इथले, काय विश्वास व्यक्त करता? हे बघा, मी 1978 पासून निवडणुका लढवतो आहे. त्या शैक्षणिक असतील, सहकारातल्या असतील, सहकार, राजकीय, शैक्षणिक
धर्मदा ह्या अनेक संस्था चालवलेल्या आणि ह्या लोकांच्या आशीर्वादामुळेच मी आज एवढे सातत्याने निवडून येतो. तर ह्या लोकांचं माझ्यावर खूप प्रेम आहे. आता विषय राहिला की ह्या प्रभागात मला राहायचं, आता ह्यावेळेस राहायचं नव्हतं, परंतु दीपकभाई आणि संजूभाईने आग्रह केला की सर्व नवीन नगरसेवक नको, थोडे जुने पाहिजेत, म्हणून आम्ही जुने 5 आहोत, बाकी 13 संपूर्ण नवीन आहेत. असं हे चांगल्या प्रकारे पॅनल दीपकभाईने आणि संजूभाईंच्या ह्याच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल तर ही गरड आणि ही जी टीम आहे प्रचाराची, ही एकसंघ टीम आहे. हे कोणत्याही आमिषाला बळी पडणारी माणसं नाहीत. आता सावंतबाई आहेत, आमच्या वहिनी आहेत, विशालजी बायको, ही घरंदाज मुलगी आहे आणि त्यांच्या घराण्याला एक वारसा आहे. मोहन सावंत हे नगरपालिकेला आमच्या पूर्वीचे दत्ताराम वाडकर नगराध्यक्ष होते, तेव्हा ते हे होते, मुकादम होते, पण त्यांचं काम एवढं उत्तम होतं, प्रेमाने किंवा संपूर्ण शहरात साफसफाई करणे किंवा कोणाही कर्मचाऱ्याला न दुखवता सर्वांनी सांभाळून घे, असा त्यांचा वारसा आहे. तर ती एक चांगल्या प्रकारची आम्हाला उमेदवार मिळाली आहे आणि चांगला आहे रिस्पॉन्स म्हणजे सर्व लोक त्याला प्रेमाने तिचं स्वागत करतात. ज्यावेळी माणसं स्वागत करतात त्याचवेळी आम्ही ओळखतो की ही मतं कुणाला मिळेल. इथे धनाचा उपयोग ह्या वाड्यात अजिबात चालणार नाही आणि धनाची आणि ह्याची शक्ती इथे अजिबात चालत नाही. आम्ही अनेक वर्ष बघतो की माणसं इकडची आहेत ती माणसावरच प्रेम करणारी आहेत, ती दीपकभाईवर प्रेम करणे आहेत, संजूभाईवरती प्रेम करणे आहेत. त्याच्यामुळे हे दोन्ही सीट आम्ही हमखास निवडून आणू ह्याची मला संपूर्ण हमी आहे. त्याचप्रमाणे आमची 3री सीट आहे कविटकर मॅडम, ह्यासुद्धा एक चांगल्या सुशिक्षित वकील आहेत, नोटरी आहेत आणि त्यांनासुद्धा एक वारसा असा आहे की माझी सैनिकांची ती मुलगी आहे, हे लक्षात घ्या. आपल्या बलिदान ज्या सैनिकांचं देशासाठी लागतं त्याची मुलगी आहे. त्यामुळे काही सर्व चांगले उमेदवार असे दर्जेदार दिले आहेत, काही काळजी नाही. लोक एकदम मतदार खुश आहेत, सर्व मतदार निवडून येऊन काय आणि येणार यात कोणत्याही प्रकारची शंका बाळगण्याचं काही कारण नाही. महिलांकडे तुम्ही जाताय, तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो? चांगला प्रतिसाद मिळतोय मला. सर्व महिला अगदी सपोर्ट करतात, त्याच्यामुळे विजय हा नक्कीच आहे आणि सर्वांनी असाच सपोर्ट करावा. भाईनी पण छान मला हे केलेलं आहे. वाडकर साहेब असतातच, त्याशिवाय सुजितबाई, उमेश पाटणकर, असे सर्वांचा मला चांगला प्रतिसाद मिळतोय, त्याच्यामुळे विजय हा नक्कीच आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये माजी मंत्री आमदार दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. भाई आपल्यासोबत आहेत. भाई, प्रभाग 4 मध्ये तुम्ही आज प्रचार करत आहे. कालपासूनच तुम्ही सगळ्या नगरसेवकांच्या प्रचारासाठी मैदानात उतरलाय, काय सांगता? एक गोष्ट अशी आहे की मी उतरण्यापेक्षा हे जे आमचे सगळे नगरसेवक अतिशय ॲक्टिव्ह आहेत, आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार अतिशय ॲक्टिव्ह आहेत आणि त्याच्यामुळे ते घरोघर जात आहेत आणि प्रत्येकाची मतं मागत आहेत. माझ्या तब्येतीमुळे मला मध्यंतरी चांगलं नव्हतं, त्याच्यामुळे मी स्वतः प्रत्येकाच्या घरोघरी जाऊ शकलो नाही, परंतु माझा प्रयत्न आहे की जेवढ्या ठिकाणी जाता येईल आणि किमान कॉर्नर मीटिंग तरी घेऊन प्रत्येकाशी संवाद साधावा असा माझा प्रयत्न राहील. निश्चितच भाई, खरं तर डॉक्टरने तुम्हाला सल्ला दिला होता की प्रचारामध्ये न उतरण्याचा, तरी देखील तुम्ही प्रचारामध्ये सक्रिय होताना दिसतात, त्याबद्दल काय सांगाल? नाही, सक्रिय असं आहे बघा की प्रत्येकाच्या घरोघरी जाणं हे खरं तर आवश्यक आहे, परंतु जेवढ्या लोकांना भेटणं शक्य आहे तेवढ्या लोकांना मी भेटतो आहे आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि त्याच्यामुळे सर्वच लोक ही या ठिकाणी कामाला लागलेली आहेत आणि त्याच्यामुळे विजय निश्चित आहे असं मला वाटतं. शिवसेनेचे आमदार निलेश राणे असं म्हणाले की युती तुटण्यासाठी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण कुठेतरी कारणीभूत आहेत. बाकी भाजपच्या कुठल्याही नेत्यांचा प्रॉब्लेम नव्हता, मात्र त्यांच्यामुळे ही युती तुटली असं त्यांचं मत आहे. बघा, या गोष्टीवर आता चर्चा करण्यात काही अर्थ नाही आहे. युती आता झालेली नाही आहे, आपण वेगवेगळे लढतो आहे आणि वेगवेगळे लढत असताना आपण आपली बाजू मांडायची, मतं मिळवायची आणि निवडणूक ही तात्पुरती असते. निवडणूक संपली की पुन्हा आपलं महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि त्याच्यामुळे आताच्या स्टेजला कोणामुळे युती तुटली ह्याच्यापेक्षा युती तुटली आहे आणि आपण निवडणुकांना सामोरं जात आहे आणि ह्या निवडणुका जिंकणं हे आवश्यक आहे. निश्चितच भाई, शेवटचा प्रश्न, 3 डिसेंबरला सावंतवाडीतलं चित्र काय असेल? 100% शिवसेना या ठिकाणी विजयी झालेली आपल्याला दिसेल, आमचे नगराध्यक्ष विजयी झालेले दिसतील आणि आमचे सर्व उमेदवार विजयी झालेले आपल्याला दिसतील.
निश्चितच हे होते राज्याचे माजी मंत्री आमदार दीपक भाई केसरकर. त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे येत्या 3 डिसेंबरला नगराध्यक्षांसह शिवसेनेचे जे सर्वाधिक उमेदवार आहेत ते विजयी झालेले पाहायला मिळतील. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. प्रभाग क्रमांक 4 मध्ये शिवसेनेच्या माध्यमातून जोरदार प्रचार सुरू केलेला दिसतो. आपण पाहतोय असंख्य जे शिवसैनिक आहेत, कार्यकर्ते आहेत, ते या ठिकाणी प्रचारामध्ये अगदी सायंकाळी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर आहेत. कसा प्रतिसाद मिळतो? अगदी सकाळपासून आम्ही तुम्हाला पाहतोय, हीच गर्दी आहे, हेच सगळे लोक तुमच्यासोबत आहेत. कसा प्रतिसाद आहे? सकाळपासून आपण पाहतच आहात, हीच गर्दी आहे, हाच लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. त्यामुळे फिरायला पण खूप बरं वाटतं, कारण सगळ्यांकडून चांगलाच रिस्पॉन्स मिळतो. त्यामुळे जी आमची अपेक्षा होती त्याप्रमाणे आमची 21 सर्व सीट येतील, कारण प्रत्येक प्रभागमध्ये आता फिरत आहे आणि तिथे अशीच 200च्या वर आहेत. आणि ही मला सांगायला अभिमान वाटतो की ही आपल्या वॉर्डमध्ये आमच्या शेजारची सावंतवाडीतलीच माणसं आहेत. आम्हाला कुठूनही भाड्याची माणसं आणावी लागत नाही आणि हेच आमच्या यशाचं गमक आहे. निश्चितपणे नगरसेवक पदाचे उमेदवार प्रसाद नाईक आपल्यासोबत आहेत. कसा तुम्हाला प्रतिसाद आहे? आमच्या इकडे सगळ्यांचा चांगला प्रतिसाद आहे. लोकांना सकाळपासून आमच्यासोबत भर उन्हात प्रचार करतायत. निश्चितच ॲडव्होकेट सायली दुभाषी सुद्धा आपल्यासोबत आहेत. शिवसेनेच्या त्या उमेदवार आहेत. काय सांगाल, काय विश्वास व्यक्त कराल? अगदी सकाळपासून तुम्ही सगळी मंडळी घरोघरी जाऊन प्रचार करताय. प्रचार तर प्रचंड आहे, उत्साह आहे. आणि दीपकबाईंचे जे सावंतवाडीकरांमध्ये जो रिलेशन आहे घराघरात, तो आज मला बघायला मिळाला. तिथे आम्ही जेव्हा भाई आमच्याबरोबर होते बुराणगल्लीत, तेव्हा एका माणसाने म्हटले, काका आहेत तर आम्ही आहोत. म्हणजे एवढा त्यांचा घरोबा आहे. तर आम्हाला तर निश्चितच पाठिंबा मिळणार आणि आमचाच गुलाल उधळणार असं मला वाटतंय. निश्चितच आम्ही निवडून येणार आणि मॅडम पण निवडून येणार. फडके याचा विश्वास आपण सर्वांनी या आजच्या प्रवेशाने दिलेला. आज या ठिकाणी तरुण वर्ग आहे, वयस्क आहेत, तरुणी आहेत. यांच्या चेहऱ्यावरती बघितल्यानंतर निश्चितपणे तुम्ही या ठिकाणी भाजप सारख्या फार मोठ्या पक्षामध्ये प्रवेश करत आहात की ज्या पक्षाची सत्ता ही केंद्रामध्ये आहे, राज्यामध्ये आहे. आणि आता आपल्या या सावंतवाडीच्या सुंदर नगरपालिकेवरती सुद्धा भाजपचा झेंडा आपण फडकवून या ठिकाणी नेतृत्व जे देणार आहात, हे नेतृत्व मित्र खरोखरच एका अनेक वर्ष, कारण का शिवरामराजे भोसले यांची शेवटची निवडणूक, या निवडणुकीमध्ये मी काम केलेलं आहे विधानसभेला. आणि तिथपासून आम्ही राजघराण्याचे संबंध, राजघराण्याशी जवळ आहोत. आणि या राजघराण्याची सुनवाई या ठिकाणी आज उभी आहे की ज्यांच्याकडे एक व्हिजन आहे, ज्यांच्याकडे एक नेतृत्व राजघराण्याचे येणार आहे. आणि या अशा युवा नेतृत्वाला, ज्यांनी युवतींकडे, ज्यांनी युवकांकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आहे, अशी नवीन अगदी नौखी आपल्याला युवती राजकारणामध्ये येत आहे आणि ती राजघराण्याची येत आहे. हे खरोखरच आज जे सावंतवाडी घराणे नुसतं सावंतवाडी शहरापुरतं मर्यादित नाही मित्र, तर संपूर्ण आपल्या सावंतवाडी तालुक्यामध्ये या राजघराण्याने जो ठसा उमटवलेला आहे किंवा राजघराण्याने जे कार्य केलेलं आहे, सामाजिक कार्य केलेलं आहे, राजकीय कार्य केलेलं आहे, या अशा नेतृत्वाला आपण 2 तारीखला नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवडून देणार आहात. त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी, प्रत्येक विभागातले जे सहकारी आहेत, प्रत्येक वॉर्डमधील त्यांचे जे सहकारी आहेत, यांनाही आपण या कमळ या निशाणीवरती आपलं बटन दाबून निश्चितपणे निवडून देणार आहात. हे आजच्या या आपल्या सर्वांच्या प्रवेशाच्या उपस्थितीवरून दिसत आहे. मध्ये सगळेच जण आपल्या स्वइच्छेने इथं प्रवेशासाठी आला. या पक्षावर विश्वास ठेवून, विषादी पर्वांच्या कार्यावर विश्वास ठेवून किंवा हो घातलेले जे आपले नगराध्यक्ष नवीन आहेत किंवा आपले नवीन नगरसेवक निवडणार आहात, त्याच्यावर आपापला नगरसेवक भारतीय जनता पार्टीचा बसवण्यासाठी त्याच्यावर विश्वास ठेवून तुम्ही इथं आलेला आहे. मी आपल्याला खूप ऋण व्यक्त करतो. होणारे नगराध्यक्ष, होणारे नगरसेवक हा आपल्याच विचाराचा असावा, आपल्याला विकासाचं विजन वेचलेला असावा. ह्या विचाराने तुम्ही इथं आलेला आहे. मी तुमचा धन्यवाद देतो, ऋण व्यक्त करतो. आणि 2 तारीखला मी आपल्याला विनंती करेन, आपण अधिक आपल्या बरोबरचे कोण असतील त्यांना सगळ्यांना ह्या विचाराला आपण त्याच्या आपल्यापासून जवळच करा. आपल्यापासून असलेले लांब असलेल्या त्यांना जवळ करा. आपल्या बरोबर येण्यासाठी सगळ्यांना मदत करा आणि भारतीय जनता पार्टीचा विजय सुकर करा. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं भारतीय जनता पार्टीचा विजय हा गोड व्हायला पाहिजे, मोठा भव्य दिव्य असायला पाहिजे. आपण सर्वजण आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब असतील,
किंवा आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री या ठिकाणी फडणवीस साहेब असतील किंवा आमचे सर्वांचे लाडके आपल्या कोकणचे सुपुत्र चव्हाण साहेब असतील किंवा विशेष म्हणजे आमच्या या राज्याचे मंत्री आणि आमचे कॅबिनेट मंत्री पालकमंत्री नितेशजी राणे साहेब असतील आणि विशेष म्हणजे आपण सर्वांनी मागच्या 1-2 वर्षापूर्वी ज्यांना आपण खासदार म्हणून निवडून दिलो ते सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब असतील या सर्वांवर आपलं प्रेम आहे परंतु आपल्या सर्वांचं प्रेम माझ्यावरती का आहे मला अजून उलगडलेलं नाही मी ज्या ज्या ठिकाणी विधानसभेमध्ये पडल्यानंतर मी फिरतोय त्या त्या ठिकाणी गर्दी तीच आहे आज लोकर साहेब त्या ठिकाणी गर्दी तीच आहे टाळ्या मारायला काय हरकत नाही कारण काल मी संध्याकाळी पेडणेकर सर वेगुर्ल्यात गेलो होतो मला वाटलं होतं की एक 10-15 मंडळी असतील परंतु मच्छीमार समाजातील जवळजवळ 40-50 महिला रस्त्यावरती वाट पाहत होती की आम्हाला विशाल परब यांना भेटायचं आहे आपला मुलगा येणार भाऊ येणार अशा भावनेतनं सर्व मंडळी माझी वाट पाहत होती मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे माझ्याकडे कोणतंही पद नाही किंवा मी आमदार नाही खासदार नाही मी सरपंच आणि साहेब नगरसेवक सुद्धा नाही परंतु काय माहिती नाही की अखंड महाराष्ट्रामध्ये मी कुठेही जरी गेलो तरी पटकरून एखादा छोटा मुलगा येतो आणि म्हणतो की मला दादा तुमच्या बरोबर एक सेल्फी पाहिजे मी केव्हा काय विचारात पडतो की माझ्याकडे कोणतं पद आहे माझ्याकडे एकच पद आहे त्याचं नाव आहे भारतीय जनता पार्टी एक भारतीय जनता पार्टीचा नेता किंवा कार्यकर्ता तळकोकणातला कार्यकर्ता पेटून उठल्यानंतर काय करू शकतो याचं ज्वलंत उदाहरण येणाऱ्या 2 तारीखला किंवा 3 तारीखला आपणाला दाखवायचं मित्रो असंख्य महिला वर्ग आता या ठिकाणी आले तरुण माझे मित्र आले मी ज्या ज्या ठिकाणी जातो सिंधुदुर्गात किंवा महाराष्ट्रात कुठेही जातो विशेष आपल्या तळ कोकणामध्ये फिरतो त्यावेळी मी ज्या ज्या ठिकाणी मीटिंग असते त्यावेळी एवढंच सांगतो की विशाल परब कायमस्वरूपी आपल्या कार्यकर्ते किंवा मित्रांना झेंडे उचला खुर्च्या लावा या स्वरूपामध्ये मी केव्हाच पाहत नाही प्रत्येक कार्यकर्ता हा मित्र असतो भाऊ असतो त्यांच्या आई वडिलांची एकच इच्छा असते की माझ्या मुलाला काहीतरी विशाल परब यांनी किंवा भारतीय जनता पार्टीने हाताला काम द्यावं मित्र सावंतवाडीची आमच्या परिस्थिती मी असं कोणावरही पत्रकार बंधू आहेत आमचे कारण ते पटकन टिपतात बोलताना विचार करून बोलावा लागतो शेवटचे 10 दिवस राहिले खूप शांत विचार करावा लागतो कारण एक शब्द जरी विशाल परब यांचा चुकीचा आला तो 2 मिनिटात समोरच्या विरोधकां किंवा माझे मित्र मी विरोधक समजत नाही मित्रांकडे जातो आणि त्या ठिकाणी त्याचा अपव्यय केला जातो आमचं त्यांच्याबद्दल समोरच्या पार्टीबद्दल 1% सुद्धा वाईट नाही समोरची मंडळी जेव्हा कोणी विरोधात बोलतात त्यावेळी माझं वाक्य केव्हाही त्यांच्या विरोधात येणार नाही त्यांनी कोणत्याही स्टेपवर जाऊन जरी माझ्यावर बोलले तरी मी बोलणार नाही मागच्या विधानसभेला सुद्धा मी सांगितलेलं होतं बरोबर ना सांगितलं ना टाळ्या मारायला हरकत नाही त्याच्या मागे बरंच काही लपलेलं आहे मित्र या ठिकाणी मी का बोलत नाही तर आपण आपली स्पर्धा जी आहे सावंतवाडीची ती सावंतवाडीची स्पर्धा आपल्याच मित्रांबरोबर करतो आमची स्पर्धा आहे कोणाशी तर आमची स्पर्धा आहे पुणे बारामती लोणावळा किंवा इतर ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेची स्पर्धा आहे आमची स्पर्धा कोणाशी आहे तर इतर राज्यांशी आहे आमची स्पर्धा आमच्या सावंतवाडीतील आमच्या मित्रांबरोबर बिलकुल स्पर्धा नाहीये टाळा मारायला हरकत नाही आमची स्पर्धा पुन्हा सांगतोय आमची स्पर्धा ही विरोधकांशी नाही आहे किंवा आमचे सावंतवाडीत विरोधक नाहीये आमचे सर्व मित्र आहेत या मित्रांची आमची ही हसत खेळत चाललेली स्पर्धा आहे ही स्पर्धा का होते तर मागील 30-40 वर्ष एकाच ठिकाणी एकाच नेतृत्वाखाली अनेक मंडळींना या सावंतवाडीने नेतृत्व करायला दिलेलं आहे ठीक आहे माझा पराभव झाला मी मान्य करतोय परंतु त्यावेळी सुद्धा मी सर्वांना सांगितलेलं होतं की मी आमदार झाल्यानंतर या ठिकाणी सावंतवाडी सोडून माझी बॅग पॅक करून मी मुंबई गाठणार नाही बोललो होतो ना तेच मी आजही सांगतो मी कोणी होऊ दे मी या ठिकाणी मी सावंतवाडीतच राहणार आणि माझ्या जनतेची सेवा करणार प्रभाग 7 मध्ये 30 वर्षात विकासच झाला नाही फक्त आश्वासनं देण्यात आली आता मला एकदा संधी द्या विकास काय असतो तो दाखवून देऊ असा ठाम विश्वास प्रभाग 7 चे भाजपा उमेदवार सौरभ तामणकर यांनी व्यक्त केलाय मालवण शहरात नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे प्रभाग 7 मध्ये भाजपचे उमेदवार युवा व्यावसायिक सौरभ श्रीकृष्ण तामणकर प्रभाग 7 मधून निवडणूक रिंगणात उतरल्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना खासदार नारायण राणे पालकमंत्री नितेश राणे यांनी मच्छीमारांसाठी आणलेल्या विविध योजनांची माहिती ते मतदारांपर्यंत पोहोचवत आहेत
आज इकडे सन्माननीय आमचे पालकमंत्री लाडके नितेश राणे साहेब नारायण राणे साहेब आमचे सर्व व्यासपीठ सन्माननीय व्यासपीठ 2022 मध्ये मी अधिकृत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला अधिकृत होता, पण त्याच्या अगोदर 10 वर्षा अगोदरच मी या पक्षावर विश्वास म्हणजे नरेंद्र मोदी निवडून यायच्या अगोदर देखील माझा ह्या पक्षावर विश्वास बळकट झालेला, कारण की मी जेव्हा कॉलेजमध्ये असताना जेव्हा वोटिंग चालू होतं मनोहरभाई पर्रीकरांचं, तेव्हा मी जे एक उत्साह कार्यकर्त्यांमध्ये बघितलेला, तेव्हा काँग्रेसचं सरकार बळकट होतं आणि त्याच्यामधून म्हणजे बिर्याणी सरकार म्हणायचं आणि मनोहरभाई पर्रीकरांचं हे वडापाव सरकार, म्हणजे कार्यकर्ते नुसते वडापाव खाऊन सगळीकडे काम करायचे आणि त्यांना निवडून आणायचे पणजी शहरामध्ये. सो ते सगळं बघताना म्हणजे आपण हा पैशाच्या जोरावर इलेक्शन रोज लढवता येणार नाही, हे महत्त्वाचं आहे. आणि आपण काम जनतेचं करून व्यवस्थित सगळे स्कीम त्यांना देऊन मग काही बारीक बारीक समस्या, आता ही गटाराची समस्या ही अगोदर व्हायलाच पाहिजे होती. जो इकडे माजी नगरसेवक आहे तो इकडे 30 वर्ष राहून ह्या बारीक समस्या जर इकडे लोकांच्या करू शकला नाही तर मग पुढे आणि कायच त्याला विजन नसणार आणि तो पुढे देखील काहीच करू शकणार नाही. कितीही आश्वासनं दिली, नुसतं नगरपालिकेत गेला आणि 5-6 टर्म नगरसेवक झालं म्हणून होत नाही. लोकांची जेव्हा तुम्ही कामं करणार तेव्हाच तुम्ही हक्कानी म्हणू शकतात मी फिक्स नगरसेवक म्हणून. हे सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे आणि हा बदल ह्या ठिकाणी घडवून मला एक संधी तुम्ही दिली तर 100% पुढच्या इलेक्शनला मला तुमच्या घरी पण यावं लागणार. तुम्हीच माझं कमळला आणि माझं चिन्ह पण एकच राहणार, कमळ कमळ कमळ, तिन्हीकडे कमळच तुम्ही देणार 100%. स्वातंत्र्यानंतर देश एकत्र आणण्याचं खूप मोठं काम सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलंय. जात, धर्म, भाषा, प्रांत याच्याही पलीकडे जाऊन आपण आपली एकता आणि स्वातंत्र्य कायम टिकवून ठेवूया असं आवाहन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केलंय. मेरा युवा भारत या उपक्रमाअंतर्गत जिल्हास्तरीय युनिटी मार्च म्हणजेच एकता पदयात्रा कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी कुडाळ इथं त्या बोलत होत्या. युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालय भारत सरकार यांच्यामार्फत 2025 हे वर्ष भारताचे लोहपुरुष राष्ट्रीय एकात्मतेचे प्रमुख शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती वर्ष म्हणून साजरं केलं जात आहे. या ऐतिहासिक प्रसंगाचं औचित्य साधून राष्ट्रीय एकता दिनानिमित्त 31 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर या कालावधीत संपूर्ण भारतभर जिल्हास्तरीय पदयात्रा आयोजित केल्या जात आहे. मैं स्वदेशी अपनाने का संकल्प लेती हूँ. मैं प्रतिज्ञा करती हूँ कि दैनिक जीवन में यथासंभव भारत में निर्मित वस्तुओं का ही उपयोग कर आत्मनिर्भर भारत बनाने में मैं अपना सहयोग दूंगी. सर्वांनी हात लावायचा या ठिकाणी. यानंतर मी सर्व मान्यवरांना व जिल्हाधिकारी मॅडम विनंती करतो की ह्या पदयात्रेसाठी आपण
आज आपण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या भव्य अशा राष्ट्रीय पदयात्रेला इथं एकत्र झालेलो आहोत. आपल्या सर्वांना माहीत असेल की सरदार वल्लभभाई पटेल यांचं जे कर्तृत्व राष्ट्रीय एकात्मतेसाठी त्यांनी दिलेलं योगदान हे आजच्या तरुणापर्यंत पोहोचवणे. भारत स्वातंत्र्य 1947 रोजी झाला, तरीही आपल्या देशामध्ये जे संस्थानिक राज्य होती ती राज्य भारतामध्ये विलीन होण्यासाठी मागं पुढे येत होती. तेव्हा सरदार वल्लभभाई पटेलानं सर्वांना आव्हान केलं, सर्व जे संस्थानिक राजे महाराजे होते की त्याने आपल्या देशामध्ये विलीन व्हावं. आणि जसं की आपल्याला माहिती आहे की 31 ऑक्टोबर 2025 रोजी आपण सरदार वल्लभभाई पटेल जे भारताचे लोहपुरुष म्हणून ओळखले जातात यांची 150वी जयंती साजरी केली. आणि त्यानिमित्तानेच आपल्याला केंद्र शासनाच्या निर्देशानुसार आज आपण इथे कुडाळ शहरामध्ये युनिटी मार्च काढत आहोत आणि त्याचं उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करते. त्याचप्रमाणे मेरा भारत युवा केंद्र, शिक्षण विभाग, NSS, NCC या युनिट्सचं मी कौतुक करते, कारण या नियोजनात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. आज या युनिटी मार्चची पार्श्वभूमी जी आहे ती आपल्याला घाटवळ साहेबांनी आत्ताच सांगितली की देशाची एकता टिकून राहण्याचा संदेश आपण घेऊन जाणार आहोत. कारण स्वातंत्र्यानंतर देश एकत्र आणण्याचं खूप मोठं काम सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलं आणि ते आपण टिकवून ठेवायचं आहे. आपलं स्वातंत्र्य जसं आपण 75 वर्षांनी टिकवून ठेवले, त्याचप्रमाणे जात, धर्म, भाषा, प्रांत, प्रदेश याच्याही पलीकडे जाऊन आपण आपली ही एकता कायम टिकवायची आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत देखील हाच संदेश पोहोचवायचा. हेच या युनिटी मार्चचा हेतू आहे. आज पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देते आणि सर्वांचा आभार व्यक्त करते. नवसाला पावणारी हाकेला धावणारी मणेरी गावची सातेरी देवीची वार्षिक जत्रा रविवारी 23 नोव्हेंबरला होतीये. सकाळी अभिषेक, देवीला साडी नेसवणं, नंतर ओटी भरणं, रात्री आरती, मिरवणूक, मामा मोचेमाडकर यांचा नाट्यप्रयोग होणार आहे. याचा लाभ घेण्याचं आवाहन गावकरी, मानकरी आणि ग्रामस्थांनी केलंय. शहर विकास आघाडीच्या नेत्यांनी भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांना चांगलंच घेरलंय. त्यांच्या मदतीला मंत्री नितेश राणे मात्र धावून आले. विरोधकांच्या टीकेला उत्तर तर दिलंच, शिवाय समीर नलावडे यांची पाठराखण केली. समीर नलावडेंना मत म्हणजे नितेश राणेंना मत असं भावनिक आवाहन देखील केलंय. आणि तुम्ही मला वैयक्तिक दृष्टिकोनातून विचारलं, मला सर्वात समीर नलावडे आणि त्यांच्या टीमचं आवडणारं काम कुठलं त्यांचा सहकारी म्हणून. कारण का जेव्हा मी त्यांच्यासाठी गेली 5 वर्ष अगोदर मतदान मागत होतो, तुम्ही जनतेला विश्वासाने सांगत होतो की नाही समीर नलावडे आणि त्यांच्या लोकांना तुम्ही मतदान करा, बघा तुम्हाला कशी सेवा देतात. आणि म्हणून त्या 5 वर्षामध्ये त्यांच्याकडे जेव्हा अधिकार होते, तुम्ही स्वतः कणकवलीकरांकडे फिरा असं मी तुम्हाला विनंती करतो. कुठल्या कणकवलीकरांना दाखला अगर कुठला पाहिजे असेल आणि समीर नलावडेंनी काढून दिला नसेल असा एक कणकवलीकर मला दाखवा, किंवा मला माझा दाखला हवाय, माझ्यासाठी दाखला हवाय आणि तो काढण्यासाठी मला त्रास दिला जातोय, माझ्याकडून काय अपेक्षा ठेवली जाते, असा एक व्यक्ती तुम्ही माझ्या कणकवलीमध्ये दाखवा. आणि सगळे हे कार्यक्रम एका बाजूला आणि रोजच्या आयुष्यामध्ये दाखले काढणं, ती छोटी मदत करणं. कणकवली नगरपंचायतमध्ये गेल्यानंतर कुठला नेता बसला नाही, नगराध्यक्ष बसला नाही, पण माझ्या घरातला भाऊ, मुलगा आणि मित्र म्हणून समीर नलावडे तिथे बसलाय आणि तो दिवस रात्र माझ्यासाठी कुठला विचार न करता माझी सेवा करतोय. ही भावना आज कणकवलीकरांमध्ये असल्यामुळे आज परत एकदा समीर नलावडे आणि त्यांची पूर्ण 17 लोकांची टीम विकासाचा पुढचा टप्पा पूर्ण करण्यासाठी आज परत एकदा तुमच्या सगळ्यांच्या समोर, कणकवलीकरांसमोर आलेले आहेत. एक अजून एक मोठा फरक या 5 वर्षामध्ये असा असेल की 5 वर्ष अगोदर जेव्हा आम्ही मतदान मागत होतो तेव्हा नितेश राणे नुसता आमदार होता
आज नितेश राणे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादामुळे, आदरणीय राणे साहेबांच्या आशीर्वादामुळे, आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या आशीर्वादामुळे, माझ्या सर्व वरिष्ठांच्या आशीर्वादामुळे आज कणकवलीचा, देवगडचा, वैभववाडीचा आमदार हा राज्याचा कॅबिनेट मंत्री आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आणि त्या पदाचा फायदा मी ह्या नगरपंचायत चालवण्यासाठी किती करू शकतो याचा फक्त विचार माझ्या कणकवलीकरांनी करायला हवा. तुम्ही समीर नलावडेला मतदान करत असताना माझ्या 17 ते 17 भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना सहकार्यांना मतदान करत असताना ते मत तुम्ही नितेश राणेला पण देत आहात. नितेश राणेला पण तो संदेश देत आहात की नितेशजी 5 वर्ष अगोदर आमदार म्हणून तुम्ही चांगलं काम केलं, ह्यांना साथ दिली. आता तर तुम्ही पालकमंत्री आहात, पाहिजे तेवढी निधी ह्या कार्यकर्त्यांच्या, या माझ्या सहकार्यांसाठी तुम्ही उभी करू शकता. मी कॅबिनेट मंत्री असल्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री माझ्या कुठल्याच विषयाला मला नाही बोलू शकत नाही. हक्काने मी त्यांच्याकडे जाऊ शकतो की फडणवीस साहेब, मला माझ्या कणकवलीसाठी, या शहरासाठी तुम्ही विकासासाठी एक विशेष पॅकेज द्या. मला एक आदर्श शहर बनवायचं आहे, मला वेगळे 25-50 कोटी द्या. एक चांगलं शहर बनवण्यासाठी मी हक्काने त्यांच्याकडे जाण्याची ताकद आज माझ्याकडे आहे. मी जाऊ शकतो. आमदार म्हणून कदाचित माझ्या समोर मर्यादा असल्या तरी आज कॅबिनेट मंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून, कणकवलीचा आमदार म्हणून मी कणकवलीकरांच्या आयुष्यामध्ये तेवढा फरक करू शकतो अशी ताकद माझी आज कॅबिनेटमध्ये आहे. गेल्या 11 महिन्याच्या माझ्या कारभारामध्ये तुम्ही माझी कामाची झलक पाहिलेली आहे. कॅबिनेट मंत्री म्हणून मी घेतलेले धोरणात्मक निर्णय, त्याला असलेला फडणवीस साहेबांचा पाठिंबा, पालकमंत्री म्हणून मी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला जे आज एका उंचीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय, त्याला मिळत असलेला फडणवीस साहेब आणि सरकारचा पाठिंबा, ह्याच्या सगळ्याचा फायदा माझ्या कणकवलीकरांनी घ्यावा. 5 वर्ष ह्या तुमच्या ह्या आयुष्यातले आम्हाला ह्या विकासाच्या टप्पा पूर्ण करण्यासाठी, आपल्या कणकवली शहराला अजून 5 पावलं पुढे घेऊन जाण्यासाठी तुमच्याकडून मला ही 5 वर्षे हवी आहेत. सत्तेची जोड अगर आमच्या नगरपंचायतीला, आमच्या समीर नलावडे, बंडू हरणे आणि हे माझ्या सगळ्या 17 नगरसेवकांना अगर मिळाली तर कणकवली शहरामध्ये राहणारा नागरिक हा अभिमानाने माझं शहर किती विकसित आहे हे आपल्या बाहेरगावच्या नातेवाईकांना, अन्य राज्याच्या नातेवाईकांना आणि मुंबईच्या नातेवाईकांना हक्काने दाखवू शकतो. एवढं काम आम्हाला पुढच्या 5 वर्षामध्ये करायचं आहे. 3 डिसेंबर नंतर इथला आमदार, पालकमंत्री मीच असेन असं वक्तव्य मंत्री नितेश राणेंनी केलंय. नेमकं याबाबत मंत्री नितेश राणे काय म्हणालेत पाहूया. नातेवाईकांना हक्काने दाखवू शकतो. एवढं काम आम्हाला पुढच्या 5 वर्षामध्ये करायचं आहे. म्हणून माझ्याकडून एक स्पष्ट आहे, तुम्हाला सांग, आमची स्पष्ट भूमिका आहे. 2 तारखेपर्यंत भारतीय जनता पक्ष म्हणून मी माझे उमेदवार नगराध्यक्ष आणि 17चे 17 माझे नगरसेवक फक्त विकासाच्याच विषयावर आम्ही जनतेच्या समोर जाणार. ही जनतेची निवडणूक आहे, जनतेचं भविष्य घडवणारी निवडणूक आहे. ही आमच्यासाठी ही निवडणूक आम्ही लढवत नाही आहोत. जनतेचे सेवक आम्हाला बनायचे आहे. जनतेच्यासाठी 5 वर्ष काहीतरी वेगळं कामाला करून दाखवायचं आहे, म्हणून ही आम्ही निवडणूक लढवतोय. म्हणून कुठलीही राजकीय टीका, कुठलीही वैयक्तिक टीका, कुठल्याही भानगडीमध्ये आम्ही न पडता आमच्याकडून पुढचे हे जे प्रचाराचे दिवस आहेत, आमचे भाषण असो, आमचे इंटरव्ह्यू असो, आमच्या मतदारांमध्ये संवाद असो, त्याच्यामध्ये कणकवलीसाठी आम्ही काय करू शकतो ह्याच बाबीवर आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत. त्याच बाबतीमध्ये आम्ही बोलणार आहोत.
अन्य कुठल्याच विषयावर, त्या सगळ्या विषयांवर अन्य विषयांवर बोलण्यासाठी 3 तारखेनंतर आमच्याकडे भरपूर वेळ आहे. त्याच्यानंतर आम्ही चर्चा करू शकतो, इंटरव्ह्यू देऊ शकतो, आमची बाजू मांडू शकतो. कारण का 2 तारखेनंतर पण या मतदारसंघाचा आमदार हा नितेश राणेच असेल. 2 तारखेच्या नंतर या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री हा नितेश राणेच असेल. हे मी तर निश्चित पद्धतीने विसरलो नाहीये. आणि म्हणून ह्या आम्ही सगळेजण अतिशय स्पष्ट आणि ह्या क्लिअर भूमिकेवर आम्ही काम करतोय. आम्हाला कणकवलीचं वातावरण खराब करायचं नाहीये. मी हे जनतेला स्पष्ट सांगेन. जनतेने आमच्यावर जो वारंवार विश्वास ठेवला, जनतेने जो आम्हाला वारंवार जो आशीर्वाद दिला, आज कणकवलीची प्रतिमा आम्ही फार मेहनत करून, आम्ही फार संयम ठेवून आम्ही बदलत आणलेली आहे. कणकवलीमध्ये जो आज विकास होतोय, जे आज निर्भय पद्धतीने आपले असंख्य पालक आपल्या मुलांना शिकवण्यासाठी पोद्दार स्कूलमध्ये आणतात, कारण का आम्ही कणकवलीची प्रतिमा जपली आहे. कणकवलीमध्ये काही चुकीचं व्हायला दिलेलं नाहीये. आणि मी तुम्हाला, माझ्या कणकवलीच्या जनतेला, मी तुमचा आमदार म्हणून, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो. कोणी काही करून दे, कोणी कितीही टोकाचं वागून दे, कोणी कितीही वैयक्तिक टीका करून दे, पण मी आणि माझे सहकारी कणकवलीचं वातावरण खराब करून देणार नाही. आम्ही आमच्याकडून कुठलंही असं वक्तव्य ज्याच्यामुळे कणकवलीमध्ये वातावरण खराब होईल ते आम्ही करणार नाही. हा शब्द मी माझ्या कणकवलीकरांना मी या निमित्ताने देतो. पुढचे जे काय प्रचाराचे दिवस आहेत, माझे डोर टू डोर असो, वॉर्ड निहाय असो, संवाद मेळावे, चर्चा, हे सगळे गोष्टी अशा आता सुरू होणार आहेत. आमचे नगराध्यक्ष आणि त्यांची पूर्ण टीम ती पहिल्यापासूनच जनतेच्या मध्ये जाते, बोलते, चर्चा करते. 17चे 17 आमचे जे उमेदवार आहेत, आमचं जे पॅनल आहे, आम्ही अतिशय चांगले उमेदवार आणि त्या वॉर्डातल्या लोकांच्या मागणीनुसार दिलेले उमेदवार आहे. कोणावरही कुठे लादलेलं नाही. जनतेने बसून ठरवलं की नितेशजी, समीरजी ह्याला उमेदवारी द्या, आम्ही त्यांना उमेदवारी दिलेली. कुठेही आम्ही काय मागे पुढे बघितलेलं नाही. म्हणून जनतेच्या मनातले 17चे 17 उमेदवार, मतदारांच्या मनातले 17चे 17 उमेदवार आज आमच्या पॅनलमध्ये लढतायत. आम्हाला आमच्या कणकवलीसाठी खूप करायचं आहे. मी निवडणूक त्याच्यासाठीच लढवतो. माझं देवगड शहर, देवगड जामखेड शहर असो, वाघवे वैभववाडी शहर असो आणि माझं कणकवली असो, या तिन्ही शहरांना माझ्या कारकिर्दीमध्ये जनतेने मला 3दा निवडून दिलेले आमदार म्हणून. संदेश पारकरांसाठी 48 तासात आम्ही भ्रष्टाचारी कसे बनलो याचंच आश्चर्य वाटतंय. या निवडणुकीचा केंद्रबिंदू मी नाही, 3 डिसेंबर नंतर काय ते बोलू, असं स्पष्ट शब्दात नितेश राणेंनी सांगितलंय. मला आश्चर्य एवढंच वाटतं की संदेश पारकरजींसाठी मी 48 तासामध्ये भ्रष्टाचारी आणि भयभीत करणारा माणूस कसा झालो. 48 तासाअगोदर वाटलं नव्हतं का ते रवी चव्हाणजी, नितेश राणे आणि भारतीय जनता पक्ष हे भ्रष्टाचार करणारा पक्ष आहे. मग 48 तासामध्ये आमच्या हातातून असा कुठला मोठा भ्रष्टाचार झाला, कोणाला एवढा भयभीत करून टाकलं की 48 तासामध्ये नंतर आम्हाला लगेच आम्ही भ्रष्टाचारी वाटायला लागलो. 17 नोव्हेंबरच्या पूर्वी 48 तासांमध्ये त्याच्या आधी संदेश पारकर भाजपमध्येच प्रवेश करणार अशी चर्चा होती. मी परत सांगतो, ही निवडणूक मी विकासावर लढवतोय. कोण कुठे कसं येणार होतं, काय होणार होतं, याच्यासाठी 2 तारखेनंतर भरपूर वेळ आहे. मला मतदारांना इथे केंद्रबिंदू ठेवायचा. या निवडणुकीचा केंद्रबिंदू नितेश राणे नाहीये, समीर नलावडे नाहीये. ह्या निवडणुकीचा केंद्रबिंदू माझ्या कणकवलीचा मतदार आहे. त्याला काय हवंय, त्याला त्यांच्या मुलांना या कणकवली शहरामध्ये कसं वाढवायचं आहे, कुठे शिकवायचं आहे, त्यांना त्यांचं भविष्य कसं घडवायचं आहे. इकडच्या माझ्या व्यापाऱ्यांना त्यांना इथे चांगल्या पद्धतीने व्यापार करून चांगल्या पद्धतीने
आपला नफा कसा वाढवू शकतो ह्यासाठी ही निवडणूक आहे. उद्या प्रकल्प इथे आणून आमच्या कणकवलीला एक आदर्श शहर कसं बनवू शकतो ह्यासाठी ही निवडणूक आहे आणि मी त्यासाठी लढवतोय, बाकी कशासाठी लढवत नाही. बाकी सगळ्या जे काय बोलायचं आहे, सगळ्याला जे काय आमच्यावर आरोप प्रत्यारोप जे काय चिखलफेक करून देत. शेवटी आम्ही नारायण राणे साहेबांच्या तालमीत तयार झालेले कार्यकर्ते आहेत. साहेबांचे संस्कार आमच्यावर आहेत, म्हणून ज्याला जे काय बोलायचे आमच्याकडे बोलून दे. आम्ही सगळेजण आम्ही संयम ठेवणार, आम्ही विकासावरच बोलणार आणि मग 3 तारखेनंतर तुम्हाला काय बोललो मी पालकमंत्री 4 तारखेला पण आहे हे लक्षात असू. निलेश राणेंच्या बोगस मतदार आरोपावर मंत्री नितेश राणे काय म्हणाले पाहूया. मतदान करू दिलं जाणार नाही, हे बोगस मतदार आहे. या संदर्भात काय मी कणकवलीकरांना आजच तुमच्या पत्रकार परिषदेतून काय शब्द दिलाय, आमच्याकडून आम्ही कुठलंही वातावरण खराब करणार नाही, काहीच करणार नाही. आपल्या देशामध्ये निवडणूक आयोग आहे, आपल्या देशामध्ये कलेक्टरची यंत्रणा आहे, पोलिसांची यंत्रणा आहे. त्यांनी तक्रार निवडणूक आयोगाकडे केली, निवडणूक आयोग त्याची दखल घेतलेली आहे. त्यांना जे काय उत्तर द्यायचं निश्चित देतील. आपल्या देशामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा फार महत्वाचा विषय आहे. म्हणून मला असं वाटतं तिची यंत्रणा निवडणूक आयोग असेल, पोलीस यंत्रणा असेल आणि महसूल यंत्रणा असेल, त्याच्या पद्धतीने तो विषय हातात घेतो. आमचा विषयच नाही. आम्ही निवडणूक जनतेच्या विकासासाठी लढतोय. बाकी कोणाला काय तक्रार करायची त्यांचं पूर्ण स्वातंत्र्य आहे आणि ते करावं. निवडणूक आम्ही त्याच्यासाठी लढवतच नाही आहोत. प्रभाग हे माझं कुटुंब आहे, सेवक म्हणून प्रभागातील नागरिकांची सेवा करा, एकदा संधी द्या असं आवाहन प्रभाग 9 च्या उमेदवार अन्वेषा आचरेकर यांनी केलंय. आम्ही 2 दिवस झाले प्रचाराला सुरुवात केली आहे आणि दांडीवरती उत्स्फूर्तपणे हे प्रतिसाद मिळत आहे. आम्ही सर्व लोकांपर्यंत डोअर टू डोअर पोहोचलो आणि प्रत्येकाकडून एक समाधानाची हाक आम्हाला मिळालेली आहे. केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आहे, पालकमंत्री आमचे आहेत. त्यामुळे आणि आत्ता नगरपालिकेवरती जर नगराध्यक्ष आणि नगरसेवक जर आपले भाजपचे जर निवडून आले तर एकही प्रश्न प्रलंबित राहणार नाही. आपले पालकमंत्री आहेत, त्यांनी जास्तीत जास्त, ते मत्स्यमंत्री असल्यामुळे त्यांनी जास्तीत जास्त मच्छीमारांचे प्रश्न सोडवलेले आहेत. त्यांनी आता मच्छीमारांना कृषी दर्जा दिलेला आहे. बंदर कम रस्ता कम बंधारा जो आहे तो पण प्रश्न मार्गी लागलेला आहे. अशा प्रकारे आपले जे पालकमंत्री आहेत आणि आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहेत, त्यांच्या ह्याच्यातून मार्गदर्शनातून आमच्या किनारपट्टीला खूप समाधानकारक प्रतिसाद मिळत आहे. मत्स्यमंत्री साहेब आपले नितेश साहेब आहेत, त्यांनी आत्ताच परवा प्रेसमध्ये सांगितलेलं आहे की आपल्या ज्या किनारपट्टीला रस्ता कम बंधारा होतो त्या ठिकाणी आणि दांडी हे पर्यटनाचं मूळ आहे. इथे जलक्रीडा वगैरे हे सगळे मोठ्या प्रमाणात होतात. त्यामुळे आपले पालकमंत्री साहेब आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे हे जे बचत गट आहे, दांडी भागातील जे बचत गट किंवा पूर्ण मालवण शहरातील जेवढे काही बचत गट आहेत आणि जे किनारपट्टीला आहेत त्यांना खाऊ गल्ली सारखा एक प्रकल्प आपण करायचा, म्हणजे तिथल्या बचत गटांना रोजगाराचं एक साधन निर्माण होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि खाऊ गल्लीची योजनेमध्ये त्यांनी ते घेतलेलं आहे की त्यांना ते त्याच्यातून काहीतरी अनुदानित करून ते देणार. मी स्वतः नागरिकांना हेच सांगू इच्छिते की पहिला प्रभाग हे माझं कुटुंब आहे आणि मला माझ्या प्रभागाची सेवा करण्याची जनतेने संधी द्यावी. मी नगरसेवक म्हणून नाही तर माझ्या प्रभागाचा, माझ्या दांडी भागाचा सेवक म्हणून मला काम करायचं आहे. स्थानिक लेवलचे जे काही प्रश्न आहेत, गटाराचा आहे, कचऱ्याचा आहे किंवा पारंपरिक मच्छीमारांच्या सोबत राहण्याचा जो प्रश्न आहे तो पूर्णतः आम्ही त्यांच्यासोबत आहोत. गेली 8 ते 10 वर्ष मी ह्या प्रभागामध्ये कार्यरत आहे आणि मी अशीच पुढेही माझ्या प्रभागातील सर्व लोकांच्या सोबत आहे. फक्त ह्या प्रभागातील सर्व जनतेने मला असंच सहकार्य करावं.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. संदेश पारकरांचे समीर नलावडेंवर गंभीर आरोप. मंत्री नितेश राणे समीर नलावडेंच्या पाठीशी. आणि मोती तलाव सावंतवाडीकरांचा राहणार नाही, संजू परबांची खळबळजनक प्रेस. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.